सर्वसाधारण जनतेसाठी, सर्वपक्षीय कार्यकर्त्यांसाठी आणि नेत्यांसाठी सदैव तिकडे दरवाजे उघडे होते आणि ह्यापुढे देखील तसेच उघडे राहते अशी मला अपेक्षा आहे. कारण की सेना भवन हे सन्माननीय वंदनीय बाळासाहेबांनी तिकडे त्याची पायभूमी केलेली, तर सेना भवन हे एकच असू शकतं. आनंद मठ हे आनंद मठच राहतील अशी माझी अपेक्षा आहे. सर, हे सरकार आलं त्यामुळे आपण वेळोवेळी बघितलेलं आहे आणि आजच्या पत्रकार परिषदेमध्ये पण देखील आपल्याला समजून येईल की मराठा महासंघ आणि संभाजी ब्रिगेड हे एकत्रित वाटचाल करत आहेत. येणाऱ्या निवडणुकीसाठी हे खूप उत्साहीदायी आहे आणि मला असं वाटतं उद्धव साहेबांबरोबर अनेक संघटना या महाराष्ट्रामधनं एका विचारावरती आणि एकमतावरती सगळे एकत्रित येऊन लोकांचा उत्कर्ष आणि महाराष्ट्राचा उत्कर्ष कसा होईल याचा विचार करून पुढे जाऊ. ठाकरे युतीचा शहरावर कितीचा परिणाम